पक्षांचं रंगमंचावर आलेलं करुणाष्टके या नाटकाचे लेखक दिग्दर्शक ज्यांच्या लेखणीतून साकारले गेले ते प्राजक्त देशमुख। तर मित्रांनो आता आपण चाललो गावडे पुरुषाच्या इथे, कारण देव तिथे धावत येता म्हणून या साईडला महाप्रसाद चालू झालो आहे। मोठी भरण्याचा कार्यक्रम कृपया दीपोत्सव होईपर्यंत थांबवण्यात द्यावा। बघा जोरदार तयारी संध्याकाळच्या दीपोत्सवाची आणि आपले। तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे। तर मित्रांनो आता आम्ही इलो गावी, बरेच दिवस मुंबईत राहिलो आणि आज असा टिपुरी पौर्णिमा म्हणजे टिपर। तर आता आम्ही चाललो कालिका देवी मंदिरात ओटी भरू। सृष्टी आम्ही असं आहे आणि श्रेयस गेलो शाळेत। भरपूर फिरान आता इदली आता उद्यापासून आपला काम चालू आहे। तर आज जाऊन येऊया मंदिरात ओटी भरी। आम्ही लवकर जातो जरा, कारण मी सकाळी पण गेलेलो आहे नागेश्वर मंदिरात, तिथे देवांका साडी वगैरे नेसत होते, तिकडचं पण व्हिडिओ केला आहे मी। आणि आता म्हटलं जाऊया लवकर, कारण मग गर्दी होतली ओटी वगैरे भरू। आता ओटी भरून यायचा आणि परत आपण रात्री जायचा। रात्री दीपोत्सव वगैरे असतलो, पालखी वगैरे असतली, तेव्हा पण जायचा। तर आधी ओटी भरून येऊया दरवर्षीप्रमाणे। तर चला, आणि काय काय तयारी करतात ते पण आपल्याला आज बघूया। तर चला जाऊया कालिका देवी मंदिरात, चला। तर मित्रांनो आपण आता येलो नागेश्वर मंदिरात आणि बघा इकडे मस्त आहे की मंडप घातल्याने या मंदिराच्या समोर। मुंबईतून इल्यावर आपलं गावातलं पहिलंच व्हिडिओ हो, आणि आज बऱ्याच दिवसांनी मंदिरात इलं आहे हो। त्या साईडला पण मंडप घातल्याने मस्त, त्या मंदिरात पण मंडप घातल्याने आणि आज आतमध्ये तयारी करतात। आज देव जातले खाली कालिका देवी मंदिरात। हे बघा इकडे देवांका साडी वगैरे नेसवतात। साईडला ओटी वगैरे भरली जाता आज टिपरा, त्यामुळे लोक येतात तिकडे ओटी भरू। इकडे जातली खाली जातली कालिका देवी मंदिरात। चला येऊन पोचलो आम्ही कालिका देवी मंदिरात आणि इकडे मस्त की लाइटिंग वगैरे केल्याने रात्री आपल्याला बघूक मिळातच त्या साईडला। आणि समोर गेट बनवल्याने रात्री परत यावचा स्वागतम। दुकान लागला आपला आणि इकडे हे हॉटेल आमच्या मांजरेकरांचा। काय म्हणतं हे बा, ए आज काय स्पेशल काय भजी पण हातान दाखवता। मला शाळेत गेलाच नाही ना, सांगायचंच लागत। चला ना असंच बसलो, दाखव हो ना काय काम करणार। चला जाऊया आधी मंदिरात, दर्शन घेऊया, आपली ओटी भरूया आणि नंतर बाकीचा कार्यक्रम। इथे भजन वगैरे असतात। आपले मेन गावकर दशरथ गावकर काका काय हो मजेत, हे सगळी मंडळी गावकर मंडळी। हे थांब रे, चालू करू नको, वाईट थांब। मी आता ओटी बिटी भरून येईल काय मग चालू कर। भरतात बिटी नाही भरणं, मग तसंच काय तर समाज पण चालू कर। काय का येतंय थांबायचं जरा, पुढचा कार्यक्रम करून येतंय। मेन कार्यक्रम रात्री बरोबर। हे काय कार्यक्रम आज, काय कार्यक्रम काय कार्यक्रम आता 7 वाजता दीपोत्सव। ओके, दीपोत्सव झालो की 7:30 वाजता भजन। साधारण 10 वाजेपर्यंत भजन चालू असते आणि 7:30 वाजल्यापासून 10 वाजेपर्यंत महाप्रसाद म्हणजे भजन चालू असतानाच महाप्रसाद पण एकदम। नंतर गणेश पूजा, अच्छा भटजींची असते आणि 12 मानकरी। त्याच्यानंतर पोथीपूजन झाला की देव बाहेर निघून पालखी, म्हणजे त्याच्यानंतर पालखी असतं। ओके, तर जातो आम्ही आधी ओटी भरून घेतो। ओके, काय म्हणतं नंद्या, काय नाही ना।
आधी गणपती बाप्पांचं दर्शन घेऊया. सृष्टी इथे आहे आधी. गणपती बाप्पा आधी गणपती बाप्पांचं दर्शन. देवाचे तरंग पण आज इकडे येतात. मी सकाळी देवांसोबत इलोय ना. आता मात्र डायरेक्ट संध्याकाळीच जाऊया. परत रात्री पण यायचं आपल्या. हां माका नाही चल संध्या म्हणता. मस्त डेकोरेशन केल्याने. तर नेहमीप्रमाणे आपल्या देवीचा इथे सजवलेले आहे मस्तपैकी. आणि इकडे आता सृष्टी ओटी भरीत. नाव सांग काकांका. जय देवाना ब्रह्मा कालिका देवी आसाची सारकर मारायला आज एखादी सर्वजणांची वेगवेगळी असं इथून मान्य करतो की आज कुटुंबात केलेली असली मोठी मुसलमान विजयतून का असली राष्ट्रीयवादातून का असली याकडे बघे बाहेर. तर बघा मस्तपैकी अशी सजावट केलेली आहे. सगळी फुलांची सजावट. आयला दोघे बहिणी एक साथ. बाबू ए भाच्या ए काय म्हणतं दर्शू हर्षू. चला ए ए ए बाबू हाय कर. हाय पप्पा का सांग हाय करू. नाही रे नाही चल म्हणता नाही म्हणता. तर चला दर्शन घेऊया. ते काय चालू आहे महाप्रसाद. संध्याकाळी 7:30 वाजता ती काय जाऊन येऊया. तर ह्या साईडला चालू हा महाप्रसाद. हो संध्याकाळी जो महाप्रसाद होतो तो इकडे चालू हा. जोरदार तयारी. आता तयारी केलास वाटतं काका. आता तयारी केलास चालू. ह्या साईडला भाजी वगैरे कापतो तिथे. सगळे कांदा बटाटे कापतो सगळे. काकी इकडे नारळ फोडता. हा वराड कर. हो हो माहित. जोरदार तयारी आहे महाप्रसादाची. राहुल काय जोरदार तयारी. तर केवढे मोठे टोप ठेवले नाहीत बघा. बघा मोठे मोठे पूर्ण गावातली लोक येतली. बघा जोरदार तयारी संध्याकाळच्या दीपोत्सवाची. आणि आपले मेन आर्टिस्ट शैलेश मिस्त्री ना. असं थोपाट दाखव रे. हा हे बघा. तर काय बरोबर काय रे दिसाको आहे ना कोण हा तो. आता काका कामाक लागलो मगाशी बसा नव्हतो काय गो. हे बघ तर आपल्या रात्री व्यवस्थित दिसतच काय केल्याने 7:30 वाजता ना. तर 7:30 वाजता आपण यावे आणि ही जागा धरूया वरसून. काय वरसून बरा दिसताला ना. मग अवश्य या.
चला नवीन कार्य करतो ए दाखव मग मी ओळखते तुका तोंड तोंड दाखव ए दाखव ए वर बघ हा नाही रे मी का आजच बघलंय हा नाही पण आजच बघलंय ते का तसं परत एकदा तोंड दाखव बघूया ओळखतंय काय मी नाही ते का नाही ते कसं ओळखलंय आणि हे आमचे युट्यूबर ए मॉन्स्टर बॉयज अकडे दाखव हे बघ मेरे घालता मॉन्स्टर बॉयज युट्यूबर आमच्या मालवण हाडियतले ए वर बघ मेल्या काय याचं पण चॅनल हा मॉन्स्टर बॉयज ते काय नक्की सबस्क्राईब करा पोरगो लय मेहनत घेता लय ना कोरीव काम म्हणून तुका बोलवलं नाही तर काय मित्रांनो या साईडला जी लाइटिंग बघता असते बघा आपले विठोबा गावकर समर्थ डेकोरेटर त्यांनी केले आता बघा वरती माडावर जाऊन तिकडे स्पॉटलाइट लावतं ना म्हणजे काय मेहनत घेता बघा आपल्या हे सगळ्या रात्री दिसतच की कसा दिसता काय अरे मेहनत मेहनत हे बघ मग लाईट लावसाठी किती वर जाता बघ एका म्हणतात मेहनत मग नाहीतर काय बघ नाही तुझे नारळ नाही काढतो काय घाबरा नको ए नारळ काढ नको हा त्याचे जर तुमका आपले डीजे वगैरे हवा असतात तर विठोबाईचे तोंड दाखव रे इथे नक्की कॉन्टॅक्ट करा मी खाली नंबर देतो आपल्याकडे मंडप डेकोरेटर सगळं काय या काय पोर मेहनत घेता बघ चला आता जाऊया घरी आणि रात्री येऊया रात्री या सगळा झगमगा झालेला असताना लाइटिंग वगैरे केलेली तुमका सगळी दिसतली तुमका माडार वगैरे चढत लाइटिंग केलेली इकडे श्रीरामाची प्रतिकृती बनवली आणि त्याच्यात दिवे लावतले तर आपण बघूया इकडे दीपस्तंभ बनवल्याने आणि ते मेन गेट बरोबर घे प्रसाद आपण आताच खाऊया आणि जाऊया घे काहीतरी एक प्रसाद घे खाजा खूप दिवस खाल्लं नाही ओके हो नाही खूप दिवस खाल्लंय नाही माहिता खाजा घेऊया नाही तर काकी काय म्हणतो घे काकी घे काकी चल ना हे बघा इकडे भजी वगैरे बनता खाली चाय भजी ही चाय आणि भजी चालू अरे हे बा सचिन भजी बनवता आहे बा गोल भजी अरे काय नाही गोल भजी आपल्या काय अटक्या थोडीच खाऊची आहेत बरोबर तरी बघा अशी मस्तपैकी लाइटिंग केल्याने पूर्ण रोडला या साईडने आणि समोरच मंदिर असं तर आता जाऊया मंदिरात आता दीपोत्सवचा कार्यक्रम असतो मी घरी जाऊन इलंय श्रेयसला आणि इकडे आणून सोडलंय आणि परत इलंय चला आता आतमध्ये जाऊन बघूया बाकीचा पण कार्यक्रम चालू आहे अरे बघ मुंबईतून पैसे गोळा करून आणले ना त्याची भजी खाता आता त्या बाळू काका अगदी मुंबईचे पैसे आहे सगळे काका काय पाय फोडलंच तो बघलाय मी पाय दिलंच तो माझं लक्ष होतं इथून तूच फोडलं मित्रांनो बऱ्यापैकी गर्दी झाली आता हे बघा आणि आता थोड्याच वेळात दीपोत्सव होईल आणि त्याच्यानंतर भजन आणि त्याच्यानंतर पालखी बरोबर दसऱ्याकाच विचारूचा लागतं सगळा त्यामुळे लक्षात नाही राहणार ना गेल्या वर्षी काय झालं आता आपण आज एका जायचं ना तिकडे खय गावडे पुरुष 2 वर्ष म्हणतोय पण जाऊ शक्य नाही ना यंदा जायचाच उद्या काय खय उठान जाऊचा नाही झोपाचा सर्वांनी दीपोत्सवामध्ये सहभाग घेऊन अतिजनकरित्या दीपोत्सव संपन्न करावायचा आहे अशी विनंती आम्ही या ठिकाणी करत आहोत मंगेश्वर प्रसादी भजन मंडळाच्या कार्यकर्त्याला विनंती आहे की तत्काळ त्यांनी आपल्या भजनाचं संकल्प या ठिकाणी करून घ्यायचं आहे लेखक प्राजक्त देशमुख हे आपल्या सगळ्यामध्ये उपस्थित झालेले आहेत संगीत देवबाबळी या ऐतिहासिक मराठी रंगभूमीवर इतिहास घडवणाऱ्या नाटकाचे लेखक दिग्दर्शक नुकतेच भद्रकाली प्रोडक्शनचं रंगमंचावर आलेलं करुणाष्टके या नाटकाचे लेखक दिग्दर्शक
रितेश देशमुख दिग्दर्शित वेड या सिनेमाचे लेखक, गोदावरी असे अनेक सिनेमे ज्यांच्या लेखणीतून साकारले गेले ते प्राजक्त देशमुख यांना मी विनंती करतो की त्यांनी दीपोत्सवाच्या ठिकाणी यावं. प्राजक्त देशमुख मित्रांनो, आता दीपोत्सव सुरुवात होईल. आता इथे पहिल्यांदा या उत्सवाबद्दल बोलायचे. हा कार्यक्रम टिपण्यासाठी ड्रोन कॅमेराने आणि या दीपोत्सवाची सुरुवात होताना आपण पाहतोय, या दीपोत्सवाचं उद्घाटन होताना आपण पाहतोय. संकल्पना मोठी भरण्याचा कार्यक्रम कृपया दीपोत्सव होईपर्यंत थांबवण्यात यावा. दीपोत्सवाचा कार्यक्रम होईपर्यंत थांबवण्यात यावा. सुंदर असा सोहळा आपल्या मोठी भरण्याचा कार्यक्रम कृपया थांबवण्यात यावा. हा सोहळा आज आपण सगळे पहिल्या प्रवीण सारखं काढ रे. चल चल छान छान. तर मस्तपैकी श्रीरामाची प्रतिकृती बनवलेली आहे. तर मित्रांनो, दीपोत्सवाचा कार्यक्रम झाला आता संपन्न होतोय. बोलायची गरजच नाही. आणि आपले मित्र युट्यूबर पत्रकार विशाल राणे कार्यक्रम पुन्हा सुरू करण्यात यावा अशी मी. तर मित्रांनो बघू शकता, आता ओटी भरूसाठी एवढी लाईन लागली म्हणून आम्ही लवकर येऊन ओटी भरून गेलो. तर पूर्ण मंदिर भरला. सगळीकडे लाईन लागली. सगळे लोक इकडे बसली आहेत. तर इकडे आपलं महाप्रसाद तयार झालो. सगळ्या रेडी. आणि थोड्याच वेळात महाप्रसादाची सुरुवात होती. डाळ ते भात म्हणजे होता. सगळा तयार झाला. भारी ना काय. तो भाचो लय बोलता लय ह्याच्यातलो खयलो रे तो आंदुर्ल्यातलो भाचो. गावामध्ये अतिशय उत्साहपूर्व वातावरणात दीपोत्सवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि
उद्घाटक म्हणून आपल्याला येथे आमंत्रित केलेलं आहे. आजच्या उत्सवानिमित्त उद्घाटक म्हणून आपल्याला लागला, उद्घाटन केलं सुद्धा. काय सांगा? मध्ये पण भरपूर गर्दी झाली, लाईन लागली. मित्रांनो, इथे आता महाप्रसादाचा कार्यक्रम असतो आणि या साईडला जेवण वाढूसाठी इकडे बैठक घातल्याने आहे बघा. या साईडला आता लेडीजला एका साईडला बसवतील आणि जेंट्सला एका साईडला बसवतील. तर बघूया कसं काय बसवतात. या साईडला लेडीज सांगतात आणि इकडे सगळे जेंट्स बसतील. तर आधी बसवून घेतील आणि नंतर वाढूक घेतील. बघा या साईडला महाप्रसाद चालू झालो. बरीच मेहनत घेतली आहे. भरपूर जेवा रे, चालू करा. तोंड किती लपवतो आता, किती वेळ लपवून बसतोस तोच बघतोय. जेवतात म्हणा, त्यामध्ये प्रसाद घेतात. बरोबर. ओके, जेवलं तू? एवढ्यात नाही वाढतो. अरे घ्यायचं मग वाढू लाग. हा वाढतोयस. ओके, वाढ. मित्रांनो, आता इकडे भजन चालू आहे. बुवा चिन्मय सावंत यांचं भजन आहे इकडे. तुम्ही मंदिरात यायचंय. मित्रांनो, आपले अजून एक युट्यूबर मित्र अनु अडकर, मालवणी माणूस यांचं चॅनल आहे आणि आपल्या इकडे आपल्या गावचेच असतात पण मालवणात असतात. तर आपला कार्यक्रम कसं वाटलो? छान आहे ना. दीपोत्सव एकदम म्हणजे नेत्रदीपक असतात. मस्त होतं ना. खूप म्हणजे गाववाल्यांनी मेहनत घेतलेली आहे. ओके, थँक्यू. तुमचे आशीर्वाद असेच राहू देत. बरोबर, आपलंच गाव तरी पण सध्या तरी तुम्ही आमचे पाहुणे असाच. बरोबर, प्रसाद वगैरे घेऊन जा. हो नक्की. तर मित्रांनो, आम्ही आता जेवू बसतो. आता ऋषिकवाय जरा लवकर उठवतो. 4 जण असो आम्ही. काय मेले, ये उठा लवकर मेले. काय किती वेळ भारी. मगासपासून वाढता, चालू झाल्यापासून वाढता. असं पोरगो मेहनती पोरगो बघ. बरोबर, वाढ तू वाढ. मका लवकर घेऊन या फक्त. वाढ रे, घे रे. काय मेहनत घ्यायचा ना. 2 भजन संपली आणि आता गणेश पूजन होईल आणि त्यानंतर काका पोती वाजतील आणि त्याच्यानंतर पालखी सोहळा होईल.
तर मित्रांनो गणेश पूजन झाली. आता भटजी काका पोथी वाचन करतील आणि त्याच्यानंतर पालखी. ही छोटी पण येऊन बसली आहे. देवता मनुष्य विषाद स्त्री किंवा रोग यांच्यापासून मला मृत्यू न येऊ देऊ. तर मित्रांनो आता आपण चाललो गावडे पुरुषाच्या इथे, कारण देव तिथे धावत येता, म्हणून मी आधीच जाऊन राहतो. दशरा तसा मी असं आणि दादा असत. तर आधी पुढे जाऊन राहूया ना. ओके चला. अशी वाट हा, चिखल विकल हा, आणि त्याच्यात आणि रात्रीचे आता 12 वाजून गेलेत रे, ऐकलं. आणि आम्ही जातो गावडे पुरुषाजवळ. चला आता आम्ही जायसर देव धावत येतो वाटतं. इथूनच येतात धावत ही वाट. अच्छा, म्हणजे ह्या रानासूनच धावत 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 येतलो. आणि त्याच्या देवाबरोबर धावणं शक्य नाही आपल्याक, म्हणून आम्ही आधीच जाऊन राहतो होतो. अच्छा, गाराणं वगैरे करूचं असतं, नारळ फोडूचं असतं, म्हणून लवकर जातो. चला, ह्या गोष्टीसाठी मी 2 वर्ष म्हणताय जायचा जायचा. यावर्षी म्हटलं दशरथ म्हणता आम्ही आधीच जाऊन राहूया. चला तर तुझं कामच दा मग. चिखल असं चिखल चिखल हात नसून चाललो. पहिले हाय शेती करीत ना दुसरे. हो. तर मित्रांनो येऊन पोचलो आता आम्ही गावडे पुरुषाजवळ ना. चप्पल इकडे साईडला काढलो आणि इथून देव येतले. हे बघा इथे गावडे पुरुषाचं देवस्थान. हां, पहिल्यांदाच इलं आहे एवढ्या वर्षात, म्हणजे आयुष्यात पहिल्यांदा इलंय म्हटलंच तरी काय नाही. जन्मल्यापासून कधीच नाही इलेलं आहे. आणि वाजले किती आता? वाजलेत साधारण बघूया 12:15 12:14. हे बघ 12:15 वाजले आणि आम्ही असं आता गावडे पुरुषाजवळ. हे बघा इकडं असं हे असं ते आता हे पणते लावतात. आणि समोर मंदिर किती लांब आहे बघा मंदिर. जे जे लाईट दिसतात आता कालिका देवी मंदिर. आणि इथपर्यंत आम्ही चलत चलत त्या चिखलातून येलो आणि देव धावत येतो बरोबर. धावत येतो 2 मिनिटं पण नाही थांबणार ना. फेरी मारतलो, एक फेरी मारतलो. अच्छा, भेट देतलो. ओके झालं, चालू झालं वाटतं तिथे. नाही तर मित्रांनो इकडून देव आता धावत येतात. हे बघा आता तुमका दिसतात का नाही दिसतात काय माहीत नाही, पण पुढे गेल्यावर दिसतील. त्या चिखलातूनच काळोखातून आम्ही तरी बॅटरी घेऊन येलो. देव काळोखातूनच येतं. हे बघा 12:30 वाजले आता. परत धावत देव आता पालखी जाईत मंदिराच्या इथे. चला आता आपण पण निघूया. इकडे दशरथने नारळ फोडलं, प्रसादी घेऊया आणि निघाया. ओके. तर मित्रांनो देव जाऊन पोचलो परत मंदिरात, तरी आम्ही चलतो ह्याच्या अरे चलाकच जमणार. आणि देव धावत येलो आणि धावत कधी गेलो काय कळलाच नाही. हां बरोबर.
आणि आपण चालतो काटे आम्ही काटे बघित चालतो. हा हे सगळे काटेच असत हे काटे आहेत ते अरे लय टोकतात ते माहिती लय बेकार काटे. देव जाऊन पण पोचलो तिकडे. आणि आता वाजल्यात रात्रीच्या 12:30 पावणे 1 बरोबर. चला जाऊया. दमाक झाला. आणि ह्या वाटेन चालाचं काम ह्या दरवर्षी दशरथचं आहे बघ बरोबर. दशरथ या काम सगळ्यात दशरथ दरवर्षी दशरथच असता. बाकी कोणी योग बघणत नाही चिखला म्हणून. काय रे कमेंट मध्ये सांगा मग दशरथ. आणि अरे माका बहुतेक प्रथा हे गावचे दशरथमुळे कळल्या. बरेचशे गोष्टी दशरथ सांगता आणि मी थंय जातोय. हां तर हे बघा हे पाणी चिखला आणि त्याच्यातूनच आम्ही चलतो आता. चला आधी हातपाय धुवून घेऊया मग मंदिराकडे जाऊया परत. ईश्वर
बोलायचे नाही काही समजलं परंतु काही समजलं परंतु न बोले काही साईवर खड्डा पडलो प्रवाही तेजू बघता लागे तेजू बघता लागे पाऊस लागे जय देवी कारक संजीवनी प्रसन्न होती निराशा देशापासून सोडी गोपाशा सोडी पण निराशा जय देवी जय जय महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी जय ईश्वर जय ईश्वर नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे सगळे देवांका ओळ्या सगळ्या देवांका ओळ्या आणि टिकमाळीवर ठेवायचं ते पोर मळ्यात वाजवते काय पुढे जाऊन नेऊ सांग घरात हे देवा आतमध्ये नाही बाजूक चलो तर मित्रांनो, पालखी आता झाली. आता काही लोकांची पडस्थळ वगैरे असतील आणि त्यानंतर देव रात्रीच वरती नागेश्वर मंदिरात जातील. त्यामुळे आम्ही आता जास्त वेळ थांबतलो नाही. नागेश्वर मंदिरात जाईपर्यंत आम्ही पण निघालो घरी. आता येतोय वाईट ना भजी ठेव माका. तर आम्ही पण निघालो घरी आता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय.